सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि गुन्हेगारी विश्वातील प्रत्येक घटनेची बातमी पाहण्यासाठी News24 सह्याद्रीला आज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सह्याद्री बुलेटिन मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी प्राची. आपण पाहतात News24 सह्याद्री. पाहूयात राज्यातील काही महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. हरिरामाचा गजर, टाळ, मृदुगांच्या वादनात आणि संत तुकाराम महाराजांचा जय जयकार करत देहूतून तुकोबांच्या चांदीच्या चलपादुकांनी सकाळी 10:15 सुमारास पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय. या पार्श्वभूमीवर शासनाकडून पालखी प्रवासासाठी देण्यात आलेल्या दोन्ही विशेष शिवशाही बसमध्ये निमंत्रित 40 वारकऱ्यांसमवेत पोलीस बंदोबस्तासह पंढरीला रवाना झाल्यात. न्यायालयीन कामकाजासाठी केवळ लेझर पेपर वापरण्याची अट मुंबई उच्च न्यायालयाकडून रद्द करण्यात आली आहे. तसेच A4 आकाराचा पांढऱ्या रंगाच्या कागदाचा वापर करण्यात, तसेच कागदाच्या दोन्ही बाजूने प्रिंटिंग करण्यासही न्यायालयाने परवानगी दिली आहे. हे आदेश मुंबईसह नागपूर, औरंगाबाद, गोवा खंडपीठ आणि सर्व कनिष्ठीय न्यायालयांसाठी लागू असणार आहेत. या निर्णयामुळे वकिलांना तसेच पक्षकारांना मोठा दिलासा मिळाला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व ग्राहकांना नोटीस बजावली आहे. येत्या 30 सप्टेंबरपर्यंत बँकेने खातेदारांना पॅन व आधार कार्ड लिंक करण्यासाठीची सूचना देण्यात आल्यात. तसेच जे कोणी ग्राहक पॅन आणि आधार कार्ड लिंक करणार नाहीत त्यांना भविष्यात मोठ्या अडचणींना सामना करावा लागू शकतोय. परदेशी कंपन्या आणि ॲपकडून काही पत्रकार आणि राजकारण्यांचे फोन टॅप झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यावर शिवसेना नेते संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला. फोन टॅपिंग हा देशाच्या स्वातंत्र्याला धोका असून पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्वतः त्यावर खुलासा केला पाहिजे असं संजय राऊत यांनी सांगितलंय. तसंच या मुद्द्यावर संसदेत आवाज उठवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील मांडेसर गावात सामाजिक कार्यकर्ते किशोर लिहारे यांच्या स्वयंपाक खोलीत एक नाही तर तब्बल 12 विषारी प्रजातीची साप निघाल्याने गावात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती होताच गावातील नागरिकांनी सापांना पाहण्यासाठी लिहारे यांच्या घरी गर्दी केली होती. सापाबाबतची माहिती सर्व मित्र दिनेश गराडे, दीपक नागपुरे, मुन्ना बोरकर यांना दिल्यानंतर ते घटनास्थळी पोहोचलेत व 2 तास झालेल्या रेस्क्यू ऑपरेशननंतर त्यांनी 12 सापांना पकडलंय. त्यानंतर सापांची नोंद कांद्री वन विभाग येथे करून त्यांना नैसर्गिक स्थळी सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडलंय. तत्पर मदत मिळाल्यामुळे किशोर लिहारे व परिवार वन विभागाने सर्व मित्राचे आभार मानलेत. या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पावसामुळे मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी दुर्घटना घडल्यात. मुंबईत शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने 30 नागरिकांचा बळी देखील घेतलाय. या दुर्घटनेनंतर राज्यातील विरोधी पक्षनेत्यांनी सरकारवर निशाणा साधायला सुरुवात केली आहे. त्याला प्रत्युत्तर देत शिवसेनेला सामना अग्रलेखात सर्व दुर्घटना घडल्यात त्या केवळ पावसामुळे घडल्या असल्याचं म्हटलंय. यावर भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. ये मुंबई है, ये सब जानती है असं म्हणत प्रसाद लाड यांनी राज्य सरकारला फटकारलंय. या संदर्भात त्यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून एक ट्विट देखील केलंय. गेल्या काही दिवसापासून चर्चेत असणाऱ्या आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यमंत्री बच्चूकडून नाशिक येथे पोहोचले होते. हा लव्ह जिहाद नसून या दोघांचा विवाह सोहळा पार पाडणारच असं बच्चूकडूंनी ठणकावून सांगितलं होतं. तसेच लग्नाला विरोध करणाऱ्यांनाही दम भरला होता, त्यामुळे या लग्न सोहळ्याकडे अनेकांचे लक्ष लागले होते. मात्र अखेर त्या लग्नाचा पेच कायमचा मिटला असून तो लग्न सोहळाच आता रद्द झालाय.
बनावट शैक्षणिक प्रमाणपत्रे रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळाने पुढाकार घेतला असून यासाठी ब्लॉक चेन तंत्रज्ञानाच्या आधारे मंडळाकडील 8 शैक्षणिक वर्षातील सुमारे 10 लाख डिजिटल डिप्लोमा प्रमाणपत्रे जारी करण्यात येत आहेत। यामुळे बनावट शैक्षणिक प्रमाणपत्रांना पायबंद घातला जाणार असून उद्योगांना उमेदवारांच्या प्रमाणपत्रांची सत्यता पडताळणी करणे सुलभ होणार आहे। शिवाय यामुळे योग्य उमेदवारांची होणारी गैरसोय रोखली जाणार आहे अशी माहिती कौशल्य विकास मंत्री नवाब मलिक यांनी दिली आहे। सलग तिसऱ्या दिवशीही मुंबईत पावसाचा कहर सुरूच आहे। त्यामुळे मुंबईत ठिकठिकाणी पाणी साचले, रेल्वे रुळावरही पाणी भरल्याने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे। मध्य रेल्वेवर 20 मिनिटे उशिराने लोकल धावत असल्याने चाकरमान्यांचे प्रचंड हाल होताना दिसून येत आहेत। राज्यभर गाजलेल्या एका तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात शिवसेना नेते आणि माजी मंत्री संजय राठोड यांना पुणे पोलिसांनी क्लीन चिट दिल्याची माहिती आहे। त्यानंतर आता पुन्हा एकदा संजय राठोड यांच्या मंत्रिपदाबाबत चर्चा सुरू झाल्यात। मंत्रिपदाबाबत संजय राठोड प्रचंड आशावादी असल्याचं पाहायला मिळतंय। जळगाव दौऱ्यात पत्रकारांनी त्यांना मंत्रिपदाबाबत प्रश्न विचारला असता उद्धव ठाकरे अंतिम निर्णय घेतील असं म्हणत मंत्रिपदाबाबतचा आशावाद व्यक्त केलाय। या बातमीचा बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री। शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री।